आज आपण बनवणार आहोत निरफणसाची कापो. त्याच्यासाठी आपण आता त्याची सालं काढून घेऊया संपूर्ण. आणि कापून त्याला पाण्यामध्ये टाकूया. मी एवढी सगळी करते म्हणजे मी माझ्या आईने दिलेला तो मी डिफ्रीजर मध्ये स्टोर करून ठेवणार आहे, म्हणून मी एवढी सगळी करून ठेवते. मग लागतील तशी मी आपली थोडी थोडी करणार. छान लागतात ती कापड डाळीचे आमटे भाताबरोबर. आता मी मीठ टाकते, हळद टाकते आणि मिक्स करते. तिखट टाकलाय मी 2 चमचे. याच्यात तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तिखट जसं पाहिजे तसं टाकू शकता. मी 2 चमचे टाकलाय. आणि बेसन टाकते याच्यामध्ये 2 चमचे. ते सुद्धा तुम्ही तुमच्या स्वादानुसार टाकू शकता, असं काही नाही. आणि चांगलं त्याला एक पूर्ण स्टफिंग करून घ्यायचं पूर्ण व्यवस्थित. आता ते स्टफ करून मसाला लावून झालेला आहे. आता आपण फ्राय करायला घेऊया. तेल टाकूया. तेल तापलंय, आता आपण एक एक टाकूया त्याच्यामध्ये. आता आपली फणसाची कापं तयार झाली आहेत. ती तुम्ही नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.